आज आपण करणार आहोत पीठ पेरून कांद्याच्या पातीची भाजी। मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात 2 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, गॅसची फ्लेम लोवर करूया। त्यात पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून हळद टाकूया। ही 3 कप कांद्याची पात धुवून चिरून घेतली आहे, ती टाकूया। पाणी अजिबात घालायचे नाही। ही भाजी चवीला अतिशय उत्तम होते। अशीच तुम्ही मुळ्याच्या पाल्याची, फ्लॉवरच्या कोवळ्या पानांची किंवा कोथिंबिरीची भाजी करू शकता। पात नीट मिक्स झाली आहे, लीड लावून 2 मिनिटे शिजवूया। 2 मिनिटे झाली आहेत, मिक्स करूया। पुन्हा लीड लावून 1 मिनिट शिजवूया। 1 मिनिट झाला आहे, पात शिजली आहे। त्यात चवीनुसार मीठ आणि 1.5 टीस्पून लाल तिखट टाकूया। मिक्स करूया। आता ह्यात 1 कप बेसन टाकूया। मिक्स करूया। बेसनाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकता। भाकरीची रेसिपी चॅनलवर आहे, ती चेक करा। बेसन नीट मिक्स झालं आहे। 2 टेबलस्पून पाणी टाकूया। लीड लावून 3 मिनिटे शिजवूया। 3 मिनिटे झाली आहेत, मिक्स करूया। थोडं पाणी टाकूया। लीड लावून 2 मिनिटे शिजवूया। 2 मिनिटे झाली आहेत। थोडी कोथिंबीर टाकूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे।